आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल। साक्री तालुक्यातील दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण परिसर हादरला असून पोलिसांनी अवघ्या काही तासात मुख्य आरोपीला अटक करत मोठे यश मिळवले। रायपूर ते वर्धाने रस्त्यावर जयश्री काकुस्ते यांचा संशयास्पद मृतदेह दुचाकीजवळ आढळून आला होता, तर अक्षय सोनवणे याचा मृतदेह उभरांडी शिवारातील गोशाळे मागे पुरलेल्या अवस्थेत सापडला। घटनास्थळी दागिने व मोबाईल सुरक्षित असल्याने हा प्रकार लुटीच्या उद्देशाने नसल्याचे स्पष्ट झाले। या घटनेने साक्री तालुक्यात मोठी खळबळ उडाली। निजामपूर पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने तपास सुरू करून संशयित तरुणाला ताब्यात घेतले। कसून चौकशीत आरोपीने दोघांची हत्या केल्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली। पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे। लोकप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र प्रतिनिधी हर्षल भामरे, साक्री।